आपण आहे कलावंती दुर्ग ट्रॅक करणार आहे। हा आहे पार्किंग लॉट, इथं आहे 4 व्हीलर, हा 4 व्हीलर पार्किंग लॉट आहे। एका गाडीच्या मागे 50 रुपये आणि इथं आहे 2 व्हीलर पार्किंग, 2 व्हीलरची एका गाडीची 30 रुपये। आज आपण चालू करूया कलावंतीचा ट्रॅक, चला चालू करूया। मुंबईपासून 52 किलोमीटर, पुण्यावरून 113 किलोमीटर आणि नाशिकवरून 200 किलोमीटरवर हा कलावंतीन दुर्ग आहे। मित्रांनो, तुम्ही वाट बघू शकता, वाटेत दगडी चालताना एकदम व्यवस्थित पाय टाकून चालायचे, कारण हे पाय दगडीतून आपले पाय सरकू शकतात आणि आपण पडू शकतो। दोन्ही साईडला पाहू शकता तुम्ही, खन्नाट एकदम जंगल आहे, ह्या साईडला पण आहे, लेफ्ट साईडला आणि राईट साईडला पण आहे, आणि एकदम नॅरोशी वाट आहे। तर आणि ते दुकान पण आहे, इथं खायला सर्व काय भेटतं। इथून बाजूला दुकानाच्या बाजूला आपल्या स्ट्रेट वरती जायचं आहे। गडाकडे जात असताना आपल्याला सुंदर निसर्गाचे दर्शन घडते।
चल चल पार्किंगपासून 3.5 किलोमीटर ट्रेकिंगनंतर आपण पोचतो किल्ल्याच्या पायथ्याशी, जिथून सुरू होतो पायऱ्यांचा थरारक प्रवास. चल. अरे भाई पहिला चढ उतरत आपण बघू नंतरला. हे रशी सोडू नका रे काही करून. अरे हेच आहे. हा आपल्याला खाली ते बघायचं. मित्रांनो, जाणून घेऊया कलावंतीन दुर्गचा इतिहास. असे म्हणतात, पूर्वी एका राजाचे कलावंती नावाच्या राणीवर खूप प्रेम होते. कलावंती राणी आपल्या सोडून जाऊ नये म्हणून त्या राजाने कलावंती राणीला प्रबळगडच्या शेजारी सुलक्यावर एक महल बांधून दिले. सध्याच्या दिवशी कलावंतीन दुर्गच्या सुलक्यावर पाण्यासारखा काहीच नाही, परंतु सुलक्यावर चढण्यासाठी दगड कापून पायऱ्या तयार केल्या आहेत आणि याची उंची खूप आहे. कलावंतींचे पायऱ्या 80 ते 85 डिग्री इन्क्लाइंड असून पर्यटक इथं मोठ्या आवडीने ॲडव्हेंचर करायला येत असतात.
पायऱ्यांचा ॲडव्हेंचर संपल्यावर आपण पोचतो ह्या जागे. समोर बघायला मिळतो 90 अंशाचा उभा कडा. हा उभा दगडाचा कडा 20 ते 25 फूटचा असून या किल्ल्याचा सर्वात कठीण भाग आहे. 90 डिग्री स्ट्रेट आहे, पण इथं स्थानिक लोक हेल्प करण्यासाठी आहेत.